भात पण पिकवतं, भुईमूग, फुलगा हे सगळं आहे आमच्याकडे गावाला. गॅस पेटवलाय. आता याच्यामध्ये तवा ठेवते. त्यांची पाठ नाही सोडत. नाव सांग बाबू तुझा. इज्जत दिल नाव आहे. आणि ती बघा दरवाजा खोलायला सांगते. एकदम मस्त झाल्या. तुम्ही पण खाऊन बघा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते. मी आज कच्च्या टोमॅटोमध्ये शेवग्याची शेंग टाकून आमटी बनवते. आणि हे मला बनवायला आहे ना, मला मदत करायला माझी मैत्रीण आली आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझी मैत्रीण अजून एक आहे, गावाला गेले आहे. ते आता आले आहेत. त्यांना मी आता घेतलंय टोमॅटोचं सार बनवायला, म्हणजे आमटी बनवायला. आणि त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. ही कच्ची टोमॅटो घेतली आहे, म्हणजे 10-12 टोमॅटो आहे. ती कापून स्वच्छ धुवून कापून अशी उभे स्लाइस करून घेतले आहेत बघा. ही अशी कच्ची टोमॅटो असतात. त्यासाठी हे शेवग्याची शेंग घेतली आहे. ते पण कापून वरची साल काढून स्वच्छ धुवून घेतले. आणि शेवग्याची शेंग कापून स्वच्छ धुवून आहे ना पाण्यामध्ये ठेवायची अशी. आता याच्यासाठी मी 2 छोटे कांदे घेतले कापून बारीक. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे 2 चमचा. ही अर्धी वाटी सुकं खोबरं आहे, किसून घेतलाय. ही चण्याची डाळ घेतली आहे 2 चमचे आहे. हा खडा मसाला घेतलाय. हे छोटंसं तेजपत्त्याचं पान घेतलंय, थोडा दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची, 3 लवंग घेतले, 10-12 काली मिरी घेतले. कारण काली मिरी आहे ना आता पावसामध्ये जरा जास्त वापरायची जेवणामध्ये, कारण ती चांगली असतात. ही 1 वेलची घेतली, मसाला वेलची, एक छोटासा जावेत्रीचा फूल आणि चक्री फूल थोडासा घेतलाय. हे आपल्याला मीठ घ्यायचं आहे चवीपुरतं, तेल घ्यायचं आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आणि हे आपल्याला मसाले घ्यायचे आहे. आपल्याला जिरं घ्यायचं आहे, थोडं लाल मसाला घ्यायचा आहे, मिरची मसाला, धना पावडर घ्यायची आहे आणि हळद घ्यायची आहे. मी तुम्हाला हे घेताना किती घ्यायचं ते मी तुम्हाला दाखवते. आता मी पहिला आहे ना, मी ह्यांना विचारते की तुम्ही गावी कशाला गेला होतात. काम होतं जरा शेतामध्ये. शेताचं काम करायला. शेताचं काम होतं. भुईमुग आहे, भुईमुग? भात आहे. भात पण पिकवता. भात पण पिकवतं, भुईमूग, फुलगा हे सगळं आहे आमच्याकडे गावाला. हुलगे पण पिकवता. हुलगा पण पिकवतं. त्याच्यासाठी मकाची कणसं पण असतात. त्याच्यासाठी गावी गेले होते. आणि तुमचं गाव कुठे तो सांगा. कराड. कराड. कराड मध्ये गाव कुठे. काळगाव. काळगाव. या कराडच्या कराड गाव आणि त्याच्यामध्ये एक त्यांचा गाव म्हणजे काळगाव. त्या काळगावच्या आहेत त्या आता आल्या, मला भेटल्या सकाळी. तर मी म्हटलं तुम्ही या माझ्या बरोबर रेसिपी बनवायला. तर त्या आल्यात आता. त्यांच्याबरोबर आता मी तुम्हाला एक रेसिपी करून दाखवते. आता हे आहे ना, मी पटकन 1 शिट्टी करून घेणार आहे कुकरला लावून, कारण जास्त शिट्ट्या नाही करायच्या आहे, फक्त 1च शिट्टी करायची आहे. ही थोडीशी टोमॅटो ठेवते, मसाला वाटणार आहे कांदा खोबऱ्याचा, त्याच्यामध्ये हे वाटून घेणार आहे, म्हणजे याची पेस्ट बनवणार आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना, मी हळद टाकते, अर्धा चमचा कमी हळद घेतली आहे, ती टाकते. आणि त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून, मी 1 ग्लास पाणीच टाकते पहिलं आणि त्याच्यामध्ये 1 शिट्टी करून घेते. आता गॅस पेटवलाय. आता याच्यामध्ये तवा ठेवते आणि याच्यामध्ये आहे ना, हे सगळं आपल्याला मसाले जेवढे भाजायचे आहेत ना ते भाजून घेते. आधी पहिला आहे ना खडा मसाला भाजते. तर तेलामध्ये आपण मसाला भाजला ना की त्याचा चांगला खुशबू आहे ना, चांगली येते, सुगंध चांगला येतो. गरम मसाला चांगला भाजलाय. आता त्याच्यामध्ये ही चण्याची डाळ टाकते. डाळ पण चांगली भाजून घेतली ना, ते चांगल्या खुसखुशीतपणा येतो, घट्टपणा येण्यासाठी. आता आपल्याला पीठ नाही लावायचं आहे. आपली चण्याची डाळ टाकली ना भाजून, चांगलं लागतं. वाटपामध्ये चांगला घट्टपणा येतो. आता डाळ पण चांगली भाजली मसाले बरोबर. आता त्याच्यामध्ये कांदा टाकला, कांदा भाजून घ्यायचा. आता कुकरची शिट्टी झाली आहे तिकडे. आता पप्पा गॅस बंद करून कुकर घेऊन ये. आता खोबरं टाकू ना. खोबरं टाकलं.
आता खोबरा पण चांगला भाजला ना, तर त्याचा वास किती येतो, सुगंध येतो. हा चांगलं लागतं त्याला. हा, आता ते मिक्स करा भाजताना. त्यांची 2 नातवं पण आलेली आहे. एक नातू आहे, एक नात आहे. त्यांची पाठ नाही सोडत. नाव सांग बाबू तुझा, श्रवण पूर्ण सांग. श्रवण योगेश येळवे. येळवे. नाव सांग आरू. तू सांग, नाव सांग. हे कांद्याने आता हे मसाला आहे ना लाल होईपर्यंत चांगला भाजला ना, हा मग ते चांगला लागतो. चांगला लागतो, लाल केला म्हणजे चांगला लागतो. हा, आता गॅस बंद करते. हा बंद करा. मी आता ताटात काढून घेते. थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हिचं दिल नाव आहे आणि दिल पण आहे. मसाला थंड झालाय. आता मी आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची बारीक पेस्ट करून घेते. पाणी टाकून वाटून घेते. आता ही थोडीशी टोमॅटो ठेवली आहेत ना, ती पण याच्यामध्ये वाटायला घेते. म्हणजे थोडासा घट्टपणा येतो आणि चांगला जरा वाटप पण चांगला लागतो. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. पाणी टाकून बारीक पेस्ट करून घ्यायची. हा, दिल आवाज देते. दिलला बाहेर जायचंय, दरवाजाच्या बाहेर जायचंय म्हणून आवाज देते. ती बघा दरवाजा खोलायला सांगते, कारण तिला पंखा बंद केलाय ना तर गरम होतोय. दिल कधीपासून अशी बस झोपलेली गरम होते तरी पण. हा मसाला सर्व वाटून आणलाय. आता मी तुम्हाला गॅसवर करून दाखवते. गॅस पेटवलाय, कढई ठेवली आहे. आता याच्यामध्ये आहे ना तेल टाकते. आता जिरं टाकू. हा टाका. आलं लसूण. आता मसाला सगळा टाकते आणि याच्यामध्ये आहे ना पाणी टाकून नंतर होते, कारण हा जरा आहे ना फ्राय होते ना. आता याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकते. 1 चमचा मिरची मसाला आहे आणि त्याच्यामध्ये थोडा आहे ना मी माझा कोकणी मसाला टाकते, अर्धा चमचा. हळद त्याच्यामध्ये टाकलेली आहे. हो मगाच टाका. माझा थोडीशी अर्धा चमचा धना पावडर टाकते. आता ही शेवग्याची शेंग आणि टोमॅटो कुकरला लावले होते. 1 शिटी काढली आहे. आता कसं माहितीये, अशी एकच शिटी करायची, नाही तर आपण 2-3 शिट्या केले ना तर ते शेंगा आहे ना तुटून जातील. आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये ओतायचं आहे सर्व. आता हे थोडं आहे ना ते भांड्यातलं पाणी ओतते. आता हे आपण बनवलंय ना एवढीच आपल्याला. आता ह्याच्यापेक्षा आपल्याला पातळ पाहिजे तर पातळ, घट्ट पाहिजे तर घट्ट. आता आपल्याला पाणी टाकायचं आणि आपल्याला एवढीच पाहिजे ना तर आपण मीठ टाकायचं. आता मी एवढीच ठेवणार आहे. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकते. म्हणजे आपल्याला कसं माहिती आहे, आपल्याला जेवणाबरोबर भाजी नसली तरी पण चालेल. हे आपल्या भाजीसारखं झालेलं आहे. भाताबरोबर, भाकरी बरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता. आता हे चवीपुरतं मीठ टाकते. कारण शेंगा आपले शिजलेले आहेत ना तर चांगले सारखे ढवळत नाही करायचे. आता फक्त याला आहे ना चांगली उकळी यायला द्यायची 2 मिनिटं. ती आपली आमटी तयार होईल बघा. एकदम चिकनच्या रश्यासारखी अशी आमटी. कच्च्या टोमॅटोमध्ये शेवग्याची शेंग टाकून बघा मस्त आमटी झाली आहे. अशी तुम्ही पण बनवा. ही आमटी कशासाठी अशी बनवायची की आता श्रावणामध्ये ना भाज्या पण भेटत नाही कधी कधी, म्हणजे कुठे गावच्या ठिकाणी वगैरे टायमाला पाऊस पडतो, बाहेर जायला होत नाही. मग अशी भाजी असली की अशी एकच आमटी बनवायची. त्याच्याबरोबर भाजी नसली तरी चालेल. तुम्ही भाकरी बरोबर, भाताबरोबर, चपाती बरोबर, कशाबरोबर पण असं खाऊ शकता. एकदम मस्त छान झाली आहे. आता मी माझी मैत्रीण आहे ना खाऊन दाखवते कशी झाली आहे ती. बटाटा नाही खायचं ते खावा. कुठं खावा. तुझ्या आता एक पाव घे बाबू. तुम लोग दोनों ले लो. पाव देते ना. आज पाव खायचे, चपाती नाही केली आहे ना. दोघांनी खावा. हा, नीट बसा बघा. नीट बसून खायचं. तुम्ही पण खाऊन दाखवा कशी झाली आहे सांगा. चांगले झाले, छान झाले, एकदम एकदम मस्त झाले. तुम्ही पण खाऊन बघा.
शेवग्याची शेंगांनी जास्त पहिले एक कुकरला लावून का घेतली, मग नंतर उशीर नको व्हायला. एकदम मस्त झाले आहे आणि आंबटपणा एकदम छान लागतो. छान लागत्या. आलू कसं झालंय? छान झालंय ना. मी नाही बनवला, आईने बनवला. आईने बनवला. छान लागलं. एकच, दुसरी भाजी नको. नाही गं, गरजच नाही दुसऱ्या भाजीची.